आमदार बबनदादांचा एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व। आज बैरागवाडी येथे विविध विकास कामाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने माढा तालुक्याचे आमदार बबनराव शिंदे उपस्थित राहिले होते। आष्टी उपसा सिंचन योजनेची रखडलेली कामे, भूसंपादनाचा विषय या संदर्भात दादांनी लक्ष द्यावे अशी मागणी मोन्नीम बैरागवाडी जाधववाडी येथील शेतकऱ्यांनी दादांकडे करताच दादांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्याला फोन लावला आणि अधिकाऱ्यांनी येईल त्या 15 दिवसात कामाला सुरुवात करू असे आश्वासन दिले। आष्टी उपसा सिंचन योजनेत पाणी सोडण्याची तसेच भूसंपादन केलेल्या जमिनीचा मोबदला दादांच्या एक कॉलमुळे पुढच्या 15 दिवसात सुटणार असल्याने उपस्थित शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरल्याचे दिसले आणि दादांनी एक कॉल केल्यामुळे प्रॉब्लेम सॉल्व झाला अशीच कुजबूज शेतकऱ्यांमध्ये व उपस्थितांमध्ये सुरू झाली। काय संभाषण झालं आमदार बबनराव शिंदे आणि संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांमध्ये पाहूयात लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजवरून। बैरागवाडीच्या गावात आलो त्या मेन कॅनल जो आहे पुढं काम राहिले मग काय काम आता रेल्वे क्रॉसिंग झालंय तर त्या मोडलिमच्या वाड्यावरचा एक पूल आणि पुढचं काम झालं की लोकांना त्या वर्षी पाणी सुटता येईल ना आपल्याला बोलायला। हा पैसे आहेत काय मग अडचण काय मग काढायचे काय ते वाड्यावरचा मोडलिमच्या वाड्याचा पूल एक राहिलाय कधी आणि कालची मीटिंग कॅन्सल झाली भूसंपादनाची ती आठवड्यात ठेवली पुन्हा ती जरा त्या कोणाचं राहून ये आता पुन्हा ठीक आहे आता रेल्वे क्रॉसिंग झालंय म्हणल्यावर आता जर आपण आता जर लिफ्ट चालू केलं तर पाणी कुठपर्यंत येऊ शकतंय बघ आता रेल्वे मग त्यांना बोला ना त्यांना बोला की आता परदिवशी वाड्यात जरी पाणी एवढं वर्ष सुटलं आष्टीच आष्टी कधी चालू करणार आहे तुम्ही आष्टीच कधी चालू करणार आहे तलाव फुल आहे की तलाव फुल आहे मागणी नाही म्हणून ना मागणी म्हणजे आता आमच्याकडल्या भागात सोडा की बैरागवाडी जाधववाडी जे कॅनॉल आहे तिथपर्यंत जाईल तिथपर्यंत वाड्यात पाणी सोडा ना रेल्वे क्रॉसिंग करून हा। या बातमीबद्दलच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा। आमच्या लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजलाही फॉलो करा। धन्यवाद।